ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. IRCTCनं म्हणजेच रेल्वेनं आपला स्वतःचा पेमेंट गेटवे आणलाय. IRCTC iPay या नावानं रेल्वेनं आपला गेटवे आणलाय. यापूर्वी IRCTC iPay मीन्स हा दुसऱ्या कंपनीकडून दिला गेलेला गेटवे होता. यामुळे पैशांचे व्यवहार होण्यास विलंब लागत होता. आता IRCTC iPayमुळे अन्य बँकांच्या पेमेंट गेटवेवरून झटपट पेमेंट वळते होणार आहेत. यामुळे तिकीट बुकिंगलाही लागणारा वेळही आता वाचणार आहे. याचबरोबर तिकीट रद्द केल्यास त्याचं पेमेंटही प्रवाशाच्या खात्यात काही क्षणात येणार आहे. अनेकदा वेटिंग तिकीट असेल तर ट्रेनचा फायनल चार्ट जोवर बनत नाही तोवर तिकीट कन्फर्म झालं आहे की नाही हे समजत नाही. जर कन्फर्म झालं नाही तर ते तिकीट रद्द केलं जातं. अशावेळी रिफंड येण्यास वेळ लागत होता. काही वेळा, काही दिवस, काही आठवडे लागत होते. ते पैसे आले की नाहीत हे देखील अनेकांना कळत नव्हतं. आता तसं होणार नाही आहे. तिकीट रद्द झालं की त्याचा रिफंड तातडीनं दिला जाणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.